तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. चला तर मग बघूया आपण फणसाची भाजी कशी बनवायची. मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत फणसाची भाजी. हा गावावरून फणस आणलेला आहे. तर आता याची मी कापून घेते. फणस तो कसा कापायचा तो तुम्हाला मी दाखवते पहिला. तुम्ही बघू शकता हे बघा, अशा आपल्याला पैठ्याने ते कापून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा, असं आपल्याला कापून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी या सर्व फणसाची शेरं काढून घेते. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे सर्व गरे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे गरे सर्व माझे मिस्टर काढून देत आहेत मला. हे बघा, हे असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही आता बघू शकता हे बघा, मी सगळे गरे काढून घेतले आहेत फणसाचे. आता मी तुम्हाला कसं साफ करायचं ते दाखवते. तर हे बघा, माझे मिस्टर साफ करतायत. तर आता घाय आहे थोडी फणसाची भाजी बनवायची म्हटल्यानंतर खूप वेळ जातो त्यामध्ये. तर हे बघा, एकाचे आपल्याला 4 तुकडे करून घ्यायचे आहेत. छोटे असेल तर 2 करायचे आहेत. तर या पद्धतीने हे बघा, हे सगळे मी करून घेते आणि गोट्या पण मी फोडून घेणार आहे. गोट्या फोडत्या वेळी तुम्हाला मी दाखवते. पहिले आपण एकाचे 4 तुकडे करून असं घेऊया साफ करून. तर तुम्ही आता बघू शकता हे बघा, मी फणसाचे गरे साफ करून घेतलेले आहेत आणि त्यामधली आता बी असते ती बी फोडून घेऊया आपण. हे बघा, आता मी फणसाची बी फोडून घेते आहे. हे बघा, असं फोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला साफ करून घ्यायचे आहे. तर आता हे बघा, ही अशी सालं काढून घ्यायची आहे फणसाच्या बीची. तर आता तुम्ही बघू शकता हे बघा, आपल्याला गरे आता 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, पाणी घालून घेऊया आणि 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे हे बघा, फणसा हे बी आहे आपली याची फणसाची, ती पण स्वच्छ धुवून घेऊया. तर हे बघा, मी गरे पण फणसाचे आणि बिया पण अशा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण फोडणीला घालूया भाजी. तर इथे हे बघा, मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा राई घालून घ्यायची आहे. हे बघा, राई तडतडल्यानंतर आपल्याला पाव चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं राई व्यवस्थित तडतडली आहे तर त्यामध्ये आपण लसूण पाकळ्या घालून घेऊया. तुम्हाला लसूण आवडत असेल तर वापर करा, नाही केला तरी चालेल. त्या बघा, मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घालून घेतल्या आहेत. तर आपण व्यवस्थित असं मिक्स करूया. हे बघा, तर इथे हे बघा, मी कढीपत्त्याची पानं पण घालून घेते. इथे हे बघा, मी 3 मिरच्या घेतल्या होत्या. तर हे असं तुकडे करून आपल्याला घालून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही वापर करू शकता. तर आता हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करूया. त्यामध्ये हे बघा, मी 1 चिमटी हिंग घालून घेते. हे बघा, मी पहिला आहे ना, या बी असतात ना फणसाची, ती कडक असते म्हणून मी पहिली फणसाची बी घालून घेते. आणि आपण हे बघा, व्यवस्थित मिक्स करूया आणि फणसाची बी व्यवस्थित शिजून घेऊया. यामध्ये हे बघा, मी पाव चमचा हळद घालून घेते. तुम्ही बघू शकता हे बघा, आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून बी आहे ना फणसाची व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हे बघा, आता आपण झाकण काढून घेऊया आणि हे बघा, आपल्यात बी आहे ना फणसाची शिजत आलेली आहे. तुम्ही बघू शकता हे बघा. तर आपल्याला आता परत हे गरे घालणार त्यावेळी ती अजून शिजणार. तर आपल्याला एवढंच 5 ते 7 मिनिटं शिजून घ्यायची आहे. तर यामध्ये मी चवीनुसार थोडं मीठ घालून घेते. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा, आपल्याला हे आता फणसाचे गरे घालून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता तुम्ही बघू शकता हे बघा, थोडंसं मीठ घालून घेते. मग अशी फणसाच्या बीमध्ये मी थोडं मीठ वापर केला होता, जास्त केला नव्हता. तर आता हे बघा, थोडं मीठ घालून घेतलं आणि आता हे बघा, आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे हळू. ते बघा, हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचे आहेत गरे. भाजी बघा अशी. आता तुम्ही बघू शकता हे बघा, आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता याला झाकण लावून आपल्याला वाफेवर शिजून घ्यायचे, पाण्याचा वापर करायचा नाहीये.
हे बघा झाकण लावून घेते आणि वाफेवर आपण शिजून घेऊया. तुम्ही बघू शकता मध्ये एक वेळा मी भाजी परतून घेतली होती, तर तुम्ही मध्ये 5 मिनटं किंवा 2 मिनटं झाल्यानंतर भाजी परतून घ्या. तर हे बघा व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे. आता मी त्यामध्ये थोडं खोबरं घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचा वापर करा. तर हे बघा थोडं ओलं खोबरं आपण घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे खोबऱ्याचा वापर करा. आता ही मालवणी पद्धतीत बनवते. मालवणी लोक पहिलं खोबरं वापरायची. तर खोबरं घालून घेते, थोडी कोथिंबीर घालून घेते आणि व्यवस्थित परतून घेते. तर हे बघा आरामशीर आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायची आहे भाजी. बघू शकता हे बघा मी खोबरं टाकलं होतं त्यावेळी असं व्यवस्थित परतून घेतलं आहे आणि बघू शकता तुम्ही छानपैकी अशी भाजी फणसाची बनवून तयार झाली आहे. तर ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला एकदा कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. प्लीज धन्यवाद.